नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जाहिरात चॅनलच्या एका नवीन व्हिडिओसह मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्हा न्यायालय यांच्या अंतर्गत एकूण 24 जागांसाठी जी भरती निघालेली आहे, तर त्याचा ऑफलाइन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा व कोणकोणती कागदपत्रे त्यासोबत जोडायची आणि कशा रीतीने तो फॉर्म पाठवायचा याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे। तर चला व्हिडिओला सुरुवात करू। तर विद्यार्थी मित्रांनो, बघा इथे हा त्यांचा ऑफिशियल अर्जाचा नमुना आहे। याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही PDF डाउनलोड करू शकाल। तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला एक इथे पासपोर्ट साइज फोटो चिटकवायचा आहे। त्यानंतर बघा खाली नोंदणी क्रमांक विचारलेला आहे, तर इथे तुम्हाला काहीच फिलअप करायचं नाही आहे, कार्यालयाचे अधिकारी यात फिलअप करतील। त्यानंतर बघा इथे अर्जदाराचे नाव विचारलेले आहे, तर इथे तुम्हाला तुमचे नाव, त्यानंतर वडिलांचे किंवा तुमच्या आईचे नाव, त्यानंतर सगळ्यात शेवटी आडनाव, तदनंतर बघा इथे संपूर्ण पत्ता पिनकोड क्रमांकासहित, तर तुम्हाला तुमचा जो काही पत्ता असेल, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, तो तुम्हाला इथे लिहायचा आहे आणि त्यासोबत त्याचा पिनकोड सुद्धा। त्यानंतर बघा इथे भ्रमणध्वनी क्रमांक विचारलेला आहे, तर इथे तुमचा जो परमनंट मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे। त्याच खाली बघा ईमेल आयडी सुद्धा विचारलेली आहे, तर इथे सुद्धा तुम्हाला तुमची परमनंट ईमेल आयडी वापरायची आहे। त्यानंतर बघा इथे सेवा योजना कार्यालय नोंदणी क्रमांक असल्यास, जर तुमच्याजवळ सेवा योजना कार्यालयाची नोंदणी क्रमांक असेल तरच तुम्हाला इथे फिलअप करायचे आहे, नाहीतर ते सोडून द्यायचे आहे। त्यानंतर बघा लिंग, पुरुष किंवा स्त्री असे लिंग तुम्हाला इथे लिहायचे आहेत। त्यानंतर बघा उमेदवार शासकीय सेवेत असल्यास कार्यालयाचा तपशील, कार्यालयाची परवानगी घेतली आहे किंवा नाही, तर जे नोकरीवर आहे त्यांसाठी हा सेक्शन आहे, इतर उमेदवारांसाठी नाही, तर तो खाली सोडून द्यायचा आहे। त्यानंतर बघा खाली जात व प्रवर्ग विचारलेला आहे, तर तुम्हाला तुमची जात आणि त्याची कॅटेगरी इथे लिहायची आहेत। त्यानंतर बघा खाली जन्मदिनांक, तर इथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ लिहायची आहे, दिवस, महिना आणि वर्ष। त्यानंतर बघा उमेदवाराचे वय, तर जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिवशी उमेदवाराचे वय किती होते ते तुम्हाला इथे एज कॅल्क्युलेटरनी माहिती पडेल। तर आपल्या वेबसाईटवरती म्हणजेच www.sarkarijahirat.in इथे तुम्हाला एज कॅल्क्युलेटर मिळून जाईल, त्यावरती तुम्ही तुमचे वय मोजू शकाल। त्यानंतर बघा उमेदवार अविवाहित किंवा विवाहित आहेत का, तर इथे हो किंवा नाही लिहायचं आहे। त्यानंतर बघा सफाईगार कामाचा अनुभव आहे किंवा नाही, असल्यास त्याचा तपशील, जर अनुभव असेल तर तुम्हाला इथे त्याचा संपूर्ण तपशील लिहावा लागेल डिटेलमध्ये, जर नसेल तर इथे नाही म्हणून लिहा। त्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता, तर बघा या भरतीसाठी नेमकी काय शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ते इथे दिलेलं नाही आहे, त्यामुळे 10वी पासून आपण गृहीत धरू। तर इथे तुम्हाला 10वी उत्तीर्ण लिहावं लागेल, त्याचसोबत इथे शाळेचे नाव किंवा परीक्षा मंडळ किंवा विद्यापीठाचे नाव लिहावे लागेल। त्यानंतर बघा उत्तीर्ण झाल्याचे वर्ष, म्हणजे तुम्ही 10वी कधी पास केली त्याचे वर्ष तुम्हाला इथे लिहावे लागेल व त्याचसोबत तुम्हाला 10वीत किती पर्सेंटेज मिळाले ते सुद्धा। याचप्रमाणे तुम्हाला 12वी आणि ग्रॅज्युएशनचे सुद्धा इथे मार्क फिलअप करायचे आहेत। त्यानंतर बघा खाली विचारलेला आहे दिव्यांग आहे किंवा नाही, तर असेल तर नाहीवर काट मारा, जर नसेल तर होवर काट मारा। जे अपंग आहेत त्यांसाठी त्यांचे स्वरूप इथे लिहायचे आहेत, म्हणजेच अंध, मुख, बधिर। त्यानंतर बघा यांसाठी एक प्रमाणपत्र असते, तर किती पर्सेंट तुम्ही अपंग आहात ते त्या प्रमाणपत्रावर दिलेलं असते, तर ते इथे तुम्हाला फिलअप करायचे आहेत। त्यानंतर बघा इतर कामामध्ये विशेष रुची किंवा अनुभव असल्यास त्याचा तपशील, म्हणजेच तुम्हाला जर इतर कामामध्ये रुची असेल, उदाहरणार्थ कम्प्युटरमध्ये एक्सपर्ट आहात किंवा तुम्हाला टायपिंग खूप चांगली जमते, तर ते तुम्हाला इथे लिहायचे आहेत। आणि त्याचा अनुभव असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे लिहायचं आहे, किती वर्षाचा आहे ते। त्यानंतर बघा उमेदवाराला चारित्र्याचे दाखले दिलेल्या व्यक्तींची नावे व पत्ते, तर याच PDF मध्ये खाली कॅरेक्टर सर्टिफिकेटचा एक फॉर्मॅट आहे, त्यावरती तुम्हाला 2 प्रतिष्ठित व्यक्तींची सही घ्यायची आहेत, तर त्यांची इथे नावे लिहावी लागेल आणि पत्ते सुद्धा। त्यानंतर बघा खाली फौजदारी खटल्यांचा तपशील, जर तुमच्यावरती काही गुन्हा चालू असेल तर त्यांसाठी हा टेबल दिलेला आहे, सर्वसाधारण लोकांसाठी नाहीत। तर बघा ज्यांच्यावर गुन्हा चालू आहे त्यांसाठी इथे अनुक्रमांक टाकायचा आहे, त्याचसोबत प्रलंबित किंवा निकाली किंवा प्रस्तावित फौजदारी खटल्याचा क्रमांक इथे लिहायचा आहे, खटल्याची माहिती, कशाबद्दल तुमच्यावर खटला चालू आहे तो। त्यानंतर बघा निकाल झालेला असेल किंवा निकालाची तारीख इथे तुम्हाला लिहायची आहे। त्यानंतर बघा खाली इथे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे,
तर ते तुम्हाला एकदा वाचायचं आहे। त्यानंतर बघा इथे दिनांक टाकायची आहे, अर्जदाराचं नाव व इथे सही करायची आहे। त्यानंतर बघा खाली तर बघा हा नमुना प्रतिज्ञापत्र आहे, तर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव फिलअप करायचं आहे। त्यानंतर खाली सुद्धा इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव आणि इथे सुद्धा तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव फिलअप करायचं आहे। त्यानंतर बघा इथे त्यापैकी रिकामी जागा इतकी अपत्ये 28 मार्च 2005 नंतर म्हणजेच दिनांक, तर इथे विद्यार्थी मित्रांनो जे विवाहित आहे आणि ज्यांना 2005 नंतर अपत्ये झालेली आहेत तर त्यांचा आकडा इथे टाकायचा आहे। त्यानंतर बघा इथे त्यांची जन्मतारीख सुद्धा इथे लिहायची आहे। खाली बघा इथे तुम्हाला स्थळ टाकायचे आहे तुमचे, त्यानंतर दिनांक आणि आवेदकाचे नाव व सही। त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो हा आहे नमुना ब, तर यात चारित्र्य म्हणजेच कॅरेक्टर सर्टिफिकेटचा हा एक फॉर्मॅट आहे। तर यात तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव, त्यानंतर तुम्ही ज्या गावात राहतात ते गावाचं नाव, त्यानंतर तालुका जिल्हा इथे लिहायचा आहे, त्यानंतर इथे स्थळ, त्यानंतर दिनांक आणि इथे तुम्हाला 2 प्रतिष्ठित व्यक्तींची सही व त्यासोबत त्यांचा पत्ता आणि भ्रमणध्वनी क्रमांक सुद्धा। तर याचे तुम्हाला, तर या फॉर्मॅटचे तुम्हाला 2 झेरॉक्स मारायचे आहेत आणि 2 वेगवेगळ्या व्यक्तींकडून तुम्हाला हे सही आणि त्यांचं नाव व पत्ता सुद्धा इथे घ्यायचा आहे व त्यासोबत भ्रमणध्वनी क्रमांक। तर 2 प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे कोण तर 2 प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे नेमके कोण, तर इथे तुम्ही सरपंच, त्यानंतर आमदार, खासदार तर इत्यादी व्यक्ती हे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत। तर याचप्रमाणे तुम्हाला त्यांचे नाव, पत्ता, भ्रमणध्वनी क्रमांक आणि सही सुद्धा घ्यायची आहे। तर बघा हा संपूर्ण फॉर्म अशा रीतीने फिलअप करून झालेला आहे। तर तो आता पाठवायचा कसा, तर बघा तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, तुम्हाला एक लिफाफा घ्यायचा आहे, त्यानंतर त्यावरती तुम्हाला पोस्टाचे 25 रुपयाची तिकीट चिटकवायची आहे। ते चिटकवल्यानंतर तुम्हाला हा अर्जाचा नमुना व त्यासोबत तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत ती आता आपण पाहू। तर तुम्हाला 10वीची मार्कशीट, त्यानंतर 12वीची मार्कशीट, तर तुमचं जे काही शिक्षण झालेलं असेल त्याची मार्कशीट म्हणजे 10वी 12वी ग्रॅज्युएशन, त्यासोबत बघा तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स, त्यानंतर जन्माचा पुरावा म्हणून तुम्ही बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टीसी वापरू शकता, आणि ओळखपत्र म्हणून आधार कार्डची झेरॉक्स किंवा मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड वापरू शकता। आणि ज्या उमेदवारांना एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही तिथे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सुद्धा जोडू शकता। तर बघा इत्यादी कागदपत्रे तुम्हाला त्या लिफाफ्यात टाकायची आहेत आणि दिलेल्या पत्त्यावरती म्हणजेच प्रबंधक जिल्हा न्यायालय पुणे इथे तो अर्ज पाठवायचा आहे। आणि त्या लिफाफ्यावरती तुम्हाला सफाईगार पदाकरिता अर्ज असे ठळक अक्षरात लिहायचे आहेत। तर बघा दिनांक 15/6/2021 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ते अर्ज स्वीकारले जातील, तदनंतर ते अर्ज स्वीकारले जाणार नाहीत। आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे या भरतीमध्ये तुमची 20 मार्काची चापल्य व सफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा घेण्यात येईल व त्याचसोबत 20 मार्काची तुमची तोंडी मुलाखत सुद्धा घेण्यात येईल। तर बघा विद्यार्थी मित्रांनो जर अर्ज जास्त प्रमाणात आले तर त्यांची शॉर्टलिस्ट ही त्यांच्या वेबसाईटवरती लावण्यात येईल। जे सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत त्यांची लिस्ट https://districts.ecourts.gov.in/pune या संकेतस्थळावरती त्याची लिस्ट लावण्यात येईल व त्यासोबत त्या लिस्टमध्ये ज्या उमेदवारांची नाव आहे त्यांची 20 गुणांची चापल्य व साफसफाई कामाची परीक्षा घेण्यात येईल आणि 20 मार्काची तोंडी मुलाखत सुद्धा। त्यानंतर तुमची कागदपत्रे पडताळली जातील आणि तुम्हाला त्यानंतर नोकरी मिळेल। तर तुम्हाला वेळोवेळी म्हणजेच फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तिथून 10 दिवसांनी या वेबसाईटवरती रोज व्हिजिट द्यायची आहेत, दिवसातून एकदा। तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या भरतीसाठी अप्लाय करायचे आहेत। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। Put it out the coupe at the lot.